नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? तर मी आज तुमच्यासाठी मालवणी पद्धतीतलं गार्लिक चिकन टिक्का मसाला घेऊन आलेले आहे. एकदम सोप्या पद्धतीत. रोज रोज त्याच पद्धतीचं चिकन काय खाणार? तर ह्या पद्धतीत चिकन बनवून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. तर मी सांगते कसं बनवले ते आधी. मी आधी बाजारातून चिकन घेऊन आलेले आहे आणि हे चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि याचे छोटे पीस करून घेतलेले आहेत मी. आता ह्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे, तर त्याला मी 4 चमचे दही घातलेलं आहे, 2 चमचे मालवणी मसाला, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा कसुरी मेथी घातलेली आहे, 1 चमचा मीठ घातलेला आहे, चवीनुसार मीठ, हळद घातले 1 चमचा आणि 1.5 चमचा आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. ते सगळं मसाले एकत्र लावून चिकनला साईडला 10 मिनटं ठेवून द्यायचं आहे. गॅसवर तवा ठेवून त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे, 2 उभे चिरलेले कांदे घातले, ते चांगले परतून घ्यायचे आहे. मालवणी पद्धतीत करते म्हणजे खोबऱ्याचं वाटण घालायलाच पाहिजे ना. तर मी 1 ओला नारळ घेतलेला आहे. तुमच्याकडे सुकं खोबरं असलं तरी तुम्ही घालू शकता. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी ओलंच वापरलेलं आहे. आता हे झालेलं आहे, हे मी आता काढून घेत आहे खोबरं आणि हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालून चांगलं बारीक वाटण करून घ्यायचं आहे मिक्सरला. आता गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये 4 चमचे तेल घातलेलं आहे, 2 तेजपत्ता आणि कढीपत्ता घालून बघा घातलेला आहे मी. आता हे झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ह्याला नाव दिलं मी गार्लिक चिकन टिक्का मसाला दिला आहे. तर लसूण मी घातलेले आहेत, तर 10-12 लसूणचे पाकळे बारीक असे कटिंग करून घेतलेले आहेत आणि ते घातलेत. आता सोनेरी रंग यायला लागलेला आहे म्हणजे झालेले आहेत. थोडेसे कोथिंबीर घातले बारीक चिरून. आता ह्याच्यामध्ये एक मोठा चिरलेला कांदा घातलेला आहे बारीक, तो चांगला तेलात परतून घ्यायचा आहे. झालेला आहे परतून. आता ह्याच्यामध्ये मी 1.5 चमचा आलं लसूणची पेस्ट घातली, तीही चांगली परतून घ्यायची. एक टोमॅटो मी त्याची पेस्ट काढून घेतली मिक्सरमधून, तर तोही चांगला परतून घ्यायचा आहे. टोमॅटोचं प्युरी झाली परतून की तुम्ही त्याच्यामध्ये 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर घालून तीही चांगली परतून घ्या. 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे छोट्या. आता बघा हे चांगलं तेल सुटायला लागले मसाल्याला. आता मी झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मला जरा कमी वाटलं म्हणून मी परत 1 चमचा मालवणी मसाला घातलेला आहे, ॲड केलेला आहे त्याच्यामध्ये. बघा, तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घाला. आणि जे वाटण केलं होतं मिक्सरमधून ते घालून चांगलं ते वाटण व्यवस्थित असं परतून घेत आहे. बघा, तेल सुटलं पाहिजे असं एकदम व्यवस्थित त्याचं. बघा, छान झालेलं आहे वाटण परतून. आता ह्याच्यामध्ये मी जाडं मीठ घातलेलं 1 चमचा. आधी मॅरिनेट करायला पण लावलेलं आहे मी मीठ. थोडेसे काजू घातलेले आहेत. आता हे झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी मॅरिनेट केलेलं चिकन घालते आणि ते चांगलं थोडं परतून घेते. झालेलं आहे परतून. आता ह्याला पाणी सुटणार चिकनला ना, त्यासाठी मी 10 मिनटं वाफेवर बारीक गॅसवर ठेवलेलं आहे झाकण लावून. बघा, मस्त असं झालेलं आहे, पाणी सुटलेलं आहे चिकनला. आता हे चांगलं व्यवस्थित परतून घेत आहे. आता थोडंसं मी वाटण मगाशी घातलेलं त्यातलं थोडं 4 चमचे काढून ठेवलं होतं, तर ते मी वरून घातलेलं आहे. बघा, हे झालेलं आहे व्यवस्थित वाटण. 5 मिनटं मी परतून घेतलेलं आधी. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला किती पातळ पाहिजे, किती घट्ट पाहिजे त्या हिशोबात तुम्ही पाणी घाला, कारण चिकन अजून शिजलेलं नाही आहे. आणि हे मी 20 मिनटं चांगलं बारीक गॅसवर शिजून घेतलेलं आहे. बघा, झालेलं आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे. आता ह्याला वाटी ठेवून त्याच्यामध्ये कोळसा जळवलेला आहे गॅसवर आणि तो घातलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी बटर घातलेलं आहे वरून त्याच्यामध्ये, त्या कोळशावर. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तेलही घालू शकता. आणि हे झालेलं आहे. 2 मिनटं ठेवायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही. आणि ती वाटी साईडला काढून घेतली. बघा, तरी कशी मस्त आलेली आहे. बघा, चांगले असे मस्त असं दिसतं पण आहे छान आणि खायला पण खूप टेस्टी आहे. बघा, ह्या पद्धतीत तुम्ही करून पहा मालवणी पद्धतीत, तर तुम्हाला नक्की आवडेल. आणि काही जर चुकलं असेल तर मला सांगावं. बघा, किती छान दिसतंय. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा.